रेवा जिथे राहत होती त्या रूममध्ये आता तिच्या बरोबर असणाऱ्या आणि तिच्या ओळखीच्या कोणी मैत्रिणी राहिल्या नव्हत्या, म्हणून तिने रूम सोडायचा विचार केला आणि नवीन ठिकाणी नवीन फ्लॅट ओळखीच्या मैत्रिणी सोबत राहण्यासाठी शोधू लागली। खूप दिवस शोधल्यानंतर त्यांना एक फ्लॅट मिळाला। 1 BHK, हवा तसा आणि मस्त होता। लगेच शिफ्ट करून सगळं व्यवस्थित झालं। नवीन बिल्डिंग असल्यामुळे जास्त कोणी अजून तिथे राहायला आलेले नव्हते आणि रेवा ज्या फ्लोअरला राहत होती त्या फ्लोअरला अजून तरी ती सोडून कोणी शेजारी आसपासच्या फ्लॅटमध्ये राहायला आलेलं नव्हतं। तिची मैत्रीण रिया ही काही दिवसांसाठी घरी जाणार होती। तशी रेवा धीट होती त्यामुळे ती एकटी राहायला तयार झाली होती। रिया दुसऱ्या दिवशी घरी गेली आणि रेवाचं दररोजचं रुटीन सुरू झालं। जॉबला जाणं आणि आल्यावर जेवण बनवणं हेच काम तिचं दररोज असायचं। त्या दिवशी ऑफिसमधून यायला लेट झाला होता म्हणून तिने जेवण पार्सल घ्यायचं ठरवलं। कायम बाहेर ती वडापाव आणि समोसा खाणारी, कधी जेवण भाजी चपाती पार्सल न घेतलेली रेवा आज भाजी चपाती पार्सल घेऊन फ्लॅटवर आली। आल्यावर फ्रेश झाली, जेवायला ताट करून घेणार तोच तिला आज काहीतरी वेगळं जाणवलं की आपण आज या फ्लोअरला एकटे नाही आहोत, कोणीतरी नवीन आलेलं दिसतंय, कोणीतरी शेजारी आलंय। म्हणून रेवा जेवणाचं ताट तसंच ठेवून रूमच्या बाहेर आली आणि शेजारी कोण आलंय पाहायला शेजारच्या फ्लॅटची बेल वाजवू लागली। 3दा बेल वाजवल्यावर कर्र आवाज करत दरवाजा उघडला गेला। समोर दरवाजा उघडायला आलेलं तिला कोणीच दिसलं नाही। काही विचार मनात येतो ना येतो तोच आतल्या रूममधून आवाज आला, आत ये, मी आहे। आवाज एका स्त्रीचा होता म्हणून तिने न दबकता आतमध्ये पाऊल ठेवलं। आवाज ज्या बाजूने आला त्या बाजूला तिची नजर त्या आवाजाला शोधू लागली, पण तिला कोणी दिसेना। सगळीकडे नजर फिरून झाल्यावर कुठे आहात असा आवाज देणार तोच तिच्या एक गोष्ट लक्षात आली की हा फ्लॅट आपल्या फ्लॅटसारखा मुळीच नाहीये। बहुधा बिल्डिंगमधले सगळे फ्लॅट एका स्ट्रक्चरचे असतात, मग हा असा वेगळा का आहे? 1 BHK तर आहेच, पण याचा हॉल, किचन, बेडरूम सगळंच जणू एक वाडा असल्यासारखं का भासतंय? आता मात्र एक ना अनेक शंका आणि विचार तिच्या मनात गर्दी करू लागले। अचानक एक हवेची झुळूक आली आणि तिच्या कानाशी काहीतरी हितगुज करते असं तिला वाटू लागलं। सगळ्या दार खिडक्या बंद असताना वाऱ्याची झुळूक आलीच कुठून? तिला दरदरून घाम फुटला। अशी तिने स्वतःची पावले दाराबाहेर जाण्यासाठी वळवली आणि पळत तिच्या रूममध्ये निघून गेली। रूममध्ये येऊन तिने रूमचा दरवाजा लॉक करून घेतला आणि जाऊन शांत सोफ्यावर बसली आणि भीतीने घट्ट डोळे बंद करून घेतले। तोच तिला बाथरूममधून पाण्याचा नळ चालू असल्याचा आवाज आला। मी तर इथे आहे। मित्रांनो, पुढचा भाग पार्ट 2 मध्ये असेल, सो चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा सो दॅट तुम्हाला वेळेवर नोटिफाय मिळेल। भेटूया पुढच्या भागामध्ये। धन्यवाद।